गाडी आमची पार्किंग झाली या. चला चलो. आम्ही आता अर्जुना जागा बरी होती. नको नको ती रस्त्यावर तुम्ही. चलो बर्तन धुलो. तर बहीण जरा सांग आता गाडी आमका लावूक जागा मिळाला ना तुझ्याकडे. वायर कसं धंदो करतलो. असा मार्केट हा पुरा सगळे समय गावतो उतार झाला आम्हाला. मुता असा असा तिचा होलसेल मार्केट हा बघशात तुम्ही तर. चले किती दाटा बघूया. कलरवाला खूप मोठी.